कोकणाच्या डोंगरदऱ्यात लपलेले ते गाव नकाशावर जरी छोटंसं दिसत असलं तरी त्याच्या भोवती पसरलेलं गूढ मात्र हे अथांग होतं. मी आणि माझा मित्र शिवा, आम्ही दोघंही सरकारी कर्मचारी. जमीन मोजणी आणि सर्वेक्षणाचं काम हे आमच्यावर सोपवण्यात आलं होतं आणि त्याच निमित्ताने आम्ही त्या दुर्गम गावात पोहोचलो. दिवसभराचा प्रवास, लाल मातीचे रस्ते, दोन्ही बाजूंना दाट नारळ फणसांची रांग आणि मधूनच येणारा ओलसर मातीतला गंध, सगळंच मनात एक वेगळा स्थान निर्माण करत होतं. गावात पोहोचेपर्यंत सायंकाळ काळोखात हरवली होती. गावाच्या टोकाला असलेलं ते सरकारी गेस्ट हाऊस आम्हाला राहण्यासाठी देण्यात आलं होतं. इंग्रजांच्या काळात बांधलेलं ते दगडी बांधकाम, जाड भिंती, उंच कमानीच्या खिडक्या आणि शिवाळ्याने हिरवा पडलेला बाह्यभाग. भिंतीवर काळाचे ठसे उमटलेले, जणू काही त्या दगडांनी अनेक पिढ्यांचे गुपित आपल्या छातीत साठवून ठेवले होते. आम्ही उशिरा पोहोचलो असल्याने जेवण गावातच करून आलो. रात्रीचं आभाळ ढगांनी भरलेलं होतं. दूर कुठेतरी विजा चमकत होत्या, पण आवाज मात्र ऐकू येत नव्हता. जणू काही आकाशही काहीतरी दडपून ठेवत होतं. गेस्ट हाऊसमध्ये एक देखरेख करणारा माणूस होता, वयाने 50 ओलांडलेला, डोळ्यात एक विचित्र पोकळी. त्यानं आमच्यासाठी खोली उघडली, पाणी भरून ठेवलं आणि निघताना अचानक थांबला. त्याच्या पावलांचा आवाज त्या लांबट वरांड्यात घुमत होता. तो म्हणाला, "साहेब, 10 वाजता मी जातो." त्याचा आवाज थोडा विचित्र आणि कुजबुजल्यासारखा मंद. "काही बी झालं तरी दार काय उघडू नका. दार कधी कधी वाजतं, पण अजिबात उघडायचं नाही." मी आणि शिवाने एकमेकांकडे पाहिलं. मला मात्र हसू आवरलंच नाही. "काऊ काका, कोण वाजवेल दार?" मी सहजच विचारलं. तो क्षणभर थांबला. त्याच्या चेहऱ्यावर एक सावली सरकली, पण तो काहीही बोलला नाही. फक्त मुख्य गेटला कुलूप लावलं आणि काळोखात चालत चालत अदृश्य झाला. त्याच्या पावलांचा आवाज थांबताच आजूबाजूचं शांत वातावरण अचानकच जड झालं. जणू काही त्या शब्दांनीच हवेलाही भीतीचा किनार दिला होता. आम्ही दोघंही चांगलेच थकलो होतो. अंगावरचा प्रवासाचा थकवा आणि दमट हवा यामुळे लगेच झोप लागली. खोलीत एक पिवळसर ट्यूबलाईट, भिंतीवर सावल्यांचा खेळ आणि खिडकीबाहेर वाऱ्याने हलणाऱ्या झाडांची सळसळ. रात्री किती वाजले असतील हे मला नीटसं आठवत नाही. दारावर हलकासा ठोका. मी हळूवार डोळे उघडले. काही क्षण मला असं वाटलं की हे माझं स्वप्न असेल, पण पुन्हा यावेळी मात्र ठोका स्पष्ट होता. मोजून मापून दिल्यासारखा, ना घाई ना जोर, फक्त 3 वेळा. शिवा देखील आता जागा झाला. "अरे घना, ऐकलंस का?" त्यानं कुजबुजतच विचारलं. मी हळूवार मान हलवली. मनात पहिल्यांदाच त्या देखरेख करणाऱ्याचे शब्द चमकले. "दार कधी वाजलं तर अजिबात उघडू नका." शिवा म्हणाला, "अरे कोणीतरी गावातलं असेल, बहुतेक त्यांना काही गरज असेल." मी घड्याळाकडे पाहिलं तर रात्रीचे 12:11. त्या दुर्गम गावात, तेही मध्यरात्री. शिवाय गेटलाही कुलूप असताना दारावर टकटक कोण करत असेल? आणि तेवढ्यातच पुन्हा दारावर टकटक झाली. यावेळी ठोका किंचित जोरात, पण अजूनही संयत. माझ्या अंगावर शहारे आले. आवाजात एक विचित्र नियमितता होती, जणू काही एखादी यंत्रणा दार ठोठावत असावी. मी हळूच त्याला म्हटलं, "अरे, अजिबात दार उघडू नकोस." आम्ही दोघेही निशब्द बसून राहिलो. खोलीतला पंखा हा गरगर करत होता. बाहेरचा वाराही अचानक थांबलेला जाणवत होता. शिवा अचानकच उठला आणि त्याने जाऊन झटक्यातच दार उघडलं, पण बाहेर मात्र आता कोणीही नव्हतं. त्यानं दार लावलं आणि पुन्हा आडवा झाला. "काही नाही, झोप, आपल्यालाच भास झाला असेल." मी देखील डोळे मिटले, पण झोप मात्र येत नव्हती. तेवढ्यात अचानकच खिडकीबाहेरून काहीतरी सरकल्याचा आवाज झाला.
जणू काही ओलसर जमिनीवर कोणीतरी अनुमानित चालत आहे, सावकाश आणि पाय घासत. मी हळूवार खिडकीकडे पाहिलं. बाहेर चांदणं नव्हतं, पण विजेच्या दूरवरच्या लखलकाटात क्षणभर काहीतरी हालताना दिसलं. बापरे, काय होतं ती? मानवी आकृती की झाडाची सावली? माझं हृदय जोरजोरात धडधडू लागलं आणि तेवढ्यातच दारावर पुन्हा ठकठक ऐकू आली. यावेळी मात्र दारावर प्रचंड जोरात आपटल्याचा आवाज झाला. संपूर्ण खोली हादरली. भिंतीवरील धूळ खाली सांडली. शिवा आता पुन्हा उभा राहिला. बस झालं, पाहतोच कोण आहे ती. मला वाटतं कोणतरी आपली मजा घेतय. तो दाराकडे जाऊ लागला. मी झटक्यातच त्याचा हात पकडला. अरे नको, मला वाटते काहीतरी गडबड आहे. माझा आवाज थरथरत होता, पण त्याने मात्र माझं अजिबात ऐकलं नाही. शिवा एकदम हट्टी. अरे आपण सरकारी कर्मचारी आहोत, कसली भीती? तो झटक्यातच दाराजवळ गेला. तो की आता वेगाने आणि संतापाने येत होते. आणि मग अचानक सर्व काही शांत झालं. शिवाने कडीवर हात ठेवला आणि झटक्यातच दार उघडलं. त्या क्षणी दारातून काहीतरी आतमध्ये शिरल्यासारखं वाटलं. एक सावली, पण ती सावली मात्र उलटी होती. जणू काही बाहेर उभं असलेलं काहीतरी छताला चिटकूनच उभा आहे आणि त्याची सावली हे खाली पडत असावी. माझा कसा कोरडा पडला. अरे शिवा, मागे हो. त्यानं घाबरूनच दार लावलं आणि तेवढ्यातच दाराच्या पलीकडून कसला असा आवाज आला. तो आवाज माणसासारखा, पण पूर्ण नाही. उघडा, मला थंडी वाजते. तो आवाज फारच विचित्र होता. जणू काही दूरवरच्या एखाद्या विहिरीतून येत असावा, खोलवर आणि हळूवार. शिवाचे हात थरथरू लागले. कोण आहे? पण समोरून मात्र काहीच उत्तर नाही. फक्त दाराच्या खालच्या फटीतून ओलसर पाणी आत झिरपू लागलं. त्या पाण्याला खारट वास होता, जणू काही समुद्राच्या पाण्यासारखा. आणि त्या पाण्यात कसल्या तरी लालसर छटा. मी भीतीने गोठलो. मनात एकच विचार घुमत होता. आपण दार उघडलं तर परत बंद करता येणार नाही. मी भीतीनं गोठलो. नक्कीच दाराच्या पलीकडे जे आहे ते 100% माणूस नाही. अचानकच दारावर नखांनी ओरबडल्याचा आवाज झाला. लांब आणि धारदार नख लाकडावर घासत होती. भिंतीवरची सावली आता एकदम स्पष्ट दिसत होती. लांबट हात, अस्वाभाविकरित्या वाकलेले पाय आणि मान पूर्णपणे उलटी वळालेली. मी आणि शिवाने दोघांनीही एकमेकांकडे पाहिलं. दोघांच्या डोळ्यात एकच प्रश्न, की हे काय आहे? तेवढ्यातच ट्यूबलाईट लुकलुकली आणि अचानकच बंद झाली. खोली पूर्णपणे काळोखात बुडाली. दारावरचा आवाज मात्र अजिबात थांबला नव्हता. आता तो ठोका नव्हता, तर आता श्वास होता. जड, ओलसर, दाराच्या अगदी जवळ. आणि मग दाराच्या पलीकडून हळूच काहीतरी कुजबूज ऐकू आली. बाजूलाच एक खिडकी होती, तीही काचाची. त्या काचाच्या खिडकीवर अचानक कुणाच्या तरी हातांचे ठसे उमटू लागले. आमच्या डोळ्यात देखत, पण बाहेर मात्र कुणीही नव्हतं. मी झटक्यातच खिडकीच्या जवळ गेलो आणि खिडकी बंद करायचा प्रयत्न करू लागलो. पण खिडकी बंद करताना माझ्या हातांचे स्नायू अक्षरशः ताठरले. कडी लावताना बोटं थरथरत होती आणि काचेला लागलेल्या बोटांच्या ठशांमध्ये मला काहीतरी जिवंतपणा जाणवत होता. जणू काही ती काच आतल्या आणि बाहेरच्या दोन वेगळ्या जगांना विभक्त करत नव्हती, तर एकमेकांमध्ये मिसळवत होती. आम्ही दोघेही खोलीच्या मधोमध उभे होतो. बाहेरचा झोका काही क्षणांपूर्वी स्वतःहूनच हलत होता. सुरुवातीला मंद, नंतर अचानकच वेड्यासारखा. आणि मग त्या झोक्यावर क्षणभर दिसलेली ती काळसर आकृती, धुसर, आकारहीन, पण स्पष्टपणे मानवी नसलेली. मी अजूनही श्वास सावरत होतो. अरे, तुला दिसलं का ते? मी असं कुजबुजलो. शिवाने मात्र काहीही उत्तर दिलं नाही. त्याचे डोळे खिडकीबाहेरच रोखलेले, जणू काही पुन्हा काहीतरी दिसेल या भीतीने. खोलीतला अंधार आता डोळ्यांना सरावला होता.
ट्यूबलाईट बंदच होता. फक्त खिडकीतून आतमध्ये शिरणाऱ्या विजेच्या अधूनमधून चमकणाऱ्या उजेडाने वस्तूंच्या सावल्या भिंतीवर थरथरत होत्या. आणि तेवढ्यातच मागून कसलासा आवाज झाला. आम्ही दोघे दचकूनच मागे वळालो. यावेळी मात्र तो आवाज दारावरून किंवा दाराच्या बाहेरून नव्हता, तर तो आवाज चक्क खोलीच्या आतमधूनच आला होता. मी हळूहळू नजर फिरवली. भिंतीच्या डाव्या बाजूला एक जुना आणि मोठा आरसा ठेवलेला होता. जाड लाकडी चौकटीत बसवलेला, काठावर कोरीव नक्षीकाम आणि त्यावर धूळ साचलेली. तो आरसा आम्ही आत आल्यापासून तिथेच होता, पण त्याच्याकडे मात्र विशेष लक्ष गेलं नव्हतं. पण आता मात्र त्या आरशात आमच्या 2 आकृत्या स्पष्ट दिसत होत्या, पण त्यात काहीतरी वेगळं होतं. मी हलकेच उजवा हात उचलला. आरशातली आकृती डावा हात उचलत होती. क्षणभर मला वाटलं, हे तर नेहमीच असतं, आरसा नेहमी उलट दाखवतो. पण नाही, इथे काहीतरी अधिकच विकृत होतं. मी उजवा हात अर्धा उचलला. आरशातला मी हात पूर्ण वर उचलत होता. मी हात थांबवला. तो मात्र अजूनही हात वरच ठेवून होता. माझ्या छातीत धडधड इतकी वाढली की कानात ठोके ऐकू येऊ लागले. अरे शिवा, मी कसाबसा पुटपुटलो. शिवाने हे आरशाकडे पाहिलं. त्यानं अचानकच जोरात डावा हात उचलला. आरशातलं त्याचं प्रतिबिंब मात्र आधी उजवा हात उचलत होतं आणि मग हळूहळू एखाद्या नाटकातील कलाकारासारखं त्यानं डावा हात उचलला. जणू काही तो आमचं अनुकरण करत नव्हता, तर तो आमच्याशी खेळत होता. खोलीत अचानकच गारवा पसरला. दमट हवा आता थंडगार झालेली. माझ्या श्वासातून धोक्यासारखी वाफ बाहेर पडत होती. मी आरशाजवळ एक पाऊल पुढे टाकलं. आरशातली आकृती मात्र जागेवरच उभी. ती माझ्या डोळ्यात डोळे घालून पाहत होती. माझ्या चेहऱ्यावर भीती होती, पण आरशात मात्र माझ्या चेहऱ्यावर हास्य होतं, एक विकृत हास्य. ओठांच्या कडा हळूहळू वर जात होत्या. दात दिसत होते आणि डोळे स्थिर, न पापणी लावता. मी घाबरूनच मागे सरकलो. तेवढ्यातच शिवा म्हणाला, अरे आपल्याला भास होत आहेत, बहुतेक आपण घाबरलोय म्हणून. तो आरशासमोर उभा राहिला. अरे काही नाही, पहा. त्यानं मुद्दामच चेहरा रडवेला केला. आरशातला तो मात्र मोठ्यानं हसत होता. ओठ फाटेपर्यंत ताणलेले, डोळ्यांच्या कडा काळवणलेल्या, आणि त्याच्या मागे आमच्याशिवाय आणखी एक सावली उभी होती. ती सावली आमच्या मागे नव्हती, ती फक्त आरशातच दिसत होती. मी झटक्यातच वळून पाहिलं. माझ्या मागे मात्र कोणीही नाही. पुन्हा आरशाकडे पाहिलं तर ती तिसरी आकृती आता स्पष्टपणे दिसत होती. उंच, काळसर, मान एका विचित्र कोनात वळालेली, हात लांब आणि बोटं नखांसारखी टोकदार. ती आमच्या प्रतिबिंबाच्या खांद्यावर हात ठेवत होती, पण आम्हाला मात्र काहीही जाणवत नव्हतं. शिवा, मागे कोणीतरी उभा आहे का? मी थरथरतच विचारलं. मला वाटलं बहुतेक मलाच दिसत नसावं. तो चिडूनच म्हणाला, अरे काही नाही, तू घाबरलायस. त्याचं वाक्य अर्धवटच राहिलं, कारण त्यानेही ते पाहिलं होतं. आरशातली ती सावली आता त्याच्या कानाजवळ झोकली होती आणि त्याच्या प्रतिबिंबाच्या कानात बहुतेक काहीतरी कुजबुजत होती. शिवाच्या प्रत्यक्ष चेहऱ्यावर भीती होती, पण आरशातला तो मात्र एकदम शांत उभा, डोळे मिटून, जणू काही तो त्या कुजबुजीचा आनंद घेत असावा. आणि मग अचानकच आरशावर तडी जाऊ लागली. बारीक रेषा पसरू लागल्या, अगदी जाळ्यासारख्या. आम्ही दोघे मागे सरकलो, पण आरसा मात्र फुटला नाही. तडी थांबली. त्या तड्यांच्या मधोमध आमची जरा विकृत आणि तुटक प्रतिबिंब दिसत होती, आणि प्रत्येक तड्यातून एक वेगळंच हास्य. एकाच वेळी अनेक आवाज, जणू काही आरशाच्या आत शेकडो आपण अडकलेले आहोत. माझ्या कानात अचानक तोच ओलसर आवाज घुमला, उघडा, मला थंडी वाजते. मी वेड्यासारखा आजूबाजूला पाहू लागलो. आवाज खोलीतूनच येत होता. दार एकदम शांत, खिडक्याही बंद, पण आवाज आमच्याच तोंडातून येत होता. मी बोलत नव्हतो, पण माझ्या आवाजात ती वाक्य घुमत होती. शिवा अचानकच ओरडला, बस, हे सगळं संपवायचं.
त्यानं धावतच जाऊन टेबलावरची ठेवलेली पाण्याची बॉटल उचलली आणि झटक्यातच आरशावर फेकली. बाटली आपटली, आरसाही फुटला, काचेची तुकडे जमिनीवर सांडली. क्षणभर सर्वत्र शांतता पसरली. आम्ही दोघेही मात्र धापा टाकतच उभे. मला वाटलं सगळं काही संपलं, पण जमिनीवर पडलेल्या प्रत्येक काचेच्या तुकड्यातून अजूनही आमची प्रतिबिंब दिसत होती. आणि प्रत्येक तुकड्यात ती तिसरी आकृती, ती आता अधिकच जवळ. एका तुकड्यात तर ती माझ्या अगदी समोर उभी, दुसऱ्यात शिवाच्या मागे, आणि तिसऱ्यात ती सरकत होती. जणू काही काचेच्या तुकड्यांमधून बाहेर पडण्याचा मार्ग शोधत असावी. खोलीत अचानक तापमान खाली गेलं. भिंतीवर ओलसर थेंब उमटले. छतावरून पाणी टपटपू लागलं. जमिनीवरचं पाणी मात्र आता लालसर होत चाललं होतं. शिवा थरथरतच म्हणाला, अरे आपण इथून बाहेर पडूयात आताच. मी होकारार्थी मान डोलावली. दाराकडे जाताना माझ्या पायाखाली काचेचा तुकडा चिरकला. त्या तुकड्यातून मला क्षणभर दिसलं माझं प्रतिबिंब तिथेच उभं, आणि मी मात्र दाराकडे चाललो. जणू काय मी त्या तुकड्यातच अडकलो होतो, आणि बाहेर चाललेला मी वेगळाच होतो. माझ्या अंगावर काटा आला. शिवाने दाराची कडी पकडली. क्षणभर आम्ही एकमेकांकडे पाहिलं. काही असो, उघडूयात. त्यानं झटक्यातच दार उघडलं. दार एकदम किरकिरत उघडलं गेलं. बाहेर काळोख. व्हरांड्यात अजिबात कोणीही नाही, पण जमिनीवर मात्र ओलसर पाऊलखुणा. अनवानी त्या पाऊलखुणा दारापर्यंत आल्या होत्या आणि अचानक गायब झाल्या. आम्ही मात्र अजिबात थांबलो नाही, तर तिथून थेट गावाच्या दिशेने पळत सुटलो. मुख्य गेटजवळ पोहोचलो. कुलूप आताही तसंच होतं, पण गेट उघडं होतं. आम्ही मागे वळून पाहिलं. गेस्ट हाऊसच्या वरच्या मजल्यावरच्या खिडकीतून कोणीतरी हळूवार डोकून पाहत होतं. एक काळसर आकृती, ती हळूवार हात हलवत होती. आम्ही गेट ओलांडलं आणि गावाच्या दिशेने पळू लागलो. रात्रीचा अंधार, ओलसर रस्ता आणि धापा टाकणारा श्वास. गावात पोहोचल्यावर पहिल्याच घराचं दार ठोठावलं. उघडा, लवकर दार उघडा. थोड्या वेळात आतून दिवा लागला. दार उघडलं गेलं आणि गावकरी आम्हाला पाहून दचकले. आम्ही घामाने ओलेचिंब झालेलो, चेहऱ्यावर भीती कोरलेली. मी धापा टाकतच सगळं सांगायला सुरुवात केली. तो झोका, ती काळसर आकृती आणि तो आरसा. गावकऱ्यांच्या चेहऱ्यावरचे भाव बदलत गेले. एक वृद्ध आजोबा म्हणाले, काय रे बाबा, तुम्ही आरशात पाहिलत का? आम्ही होकारार्थी मान हलवली. ते आजोबा डोळे मिटून म्हणाले, अरे ही गोष्ट खूप जुनी आहे. त्या गेस्ट हाऊस मध्ये एक इंग्रजाच्या काळात एक अधिकारी राहायचा. त्यानं समुद्रात उडी मारून जीव दिला, पण त्याचं शरीर कधी सापडलंच नाही. लोक म्हणतात त्याचा आत्मा त्या आरशात अडकला आहे. जो कोणी तिथं राहतो त्याच्या प्रतिबिंबाशी खेळतो तो. ते सर्व ऐकून माझ्या पोटात गोळा आला, पण मी जरा अडखळतच म्हणालो, अहो आजोबा, पण आम्ही तर बाहेर आलो. वृद्धाने माझ्याकडे बारकाईनं पाहिलं आणि मग शांतपणे म्हणाला, वय, पण खरंच आलात का? माझ्या अंगावर काटा उभा राहिला. मी झटक्यातच शिवाकडे पाहिलं. तो एकदम शांत उभा, अतिशय शांत. त्याच्या ओठांच्या कडा हळूहळू वर जात होत्या. जसं मी आरशात पाहिलं होतं अगदी तसंच. मी जरा घाबरूनच मागे सरकलो. गावकऱ्यांच्या डोळ्यात भीती आणि माझ्या मनात फक्त एकच प्रश्न, की नेमकं गेस्ट हाऊस मधून बाहेर कोण आलं, मी आणि शिवा, की शिवाचं फक्त प्रतिबिंब? तर मित्रांनो, आता कथा एक वेगळंच वळण घेणार आहे. तर नेमकं पुढे काय घडणार आहे हे बघायला तुम्हाला या कथेचा भाग 2 बघावा लागेल. या कथेचा भाग 2 हा परवा आपल्या चॅनलवर प्रकाशित होणार आहे, त्यामुळे बघायला विसरू नका. आणि हो, ही कथा जर तुम्हाला आवडली असेल तर नक्कीच लाईक करा आणि कमेंटमध्ये मला नक्की कळवा की या कथेचा भाग 2 तुम्हाला पाहायला आवडेल की नाही. धन्यवाद.